माळशेज घाट ट्रॅव्हलिंग केल्यानंतर आपण आता गावाजवळ आलो आणि आपल्याला इथं पुन्हा एकदा लाजळूचं घाट दिसले, तुम्ही पाहू शकता. आपल्याला सेम दूधसागरला पण असे दिसले लाजळूची झाडं. आणि फायनली आपण थिरपी या गावाला आहोत.
थितबी ह्या गावी आपली बस आलेली आहे आपल्या न्यायला. 2 दिवस आपण काळू रिव्हर रॅपलिंग केले आणि या ठिकाणी आपला आता ट्रेकचा एंड होतोय. समोर आता गाडी पण उभी असेल. जवळपास 3 तास लागले आपल्याला वॉटरफॉलच्या बेसपासून या गावी येण्यासाठी. मस्त गाव आहे, छोटंच पण मस्त. मी आशा करतो की ही सिरीज तुम्हाला नक्की आवडली असेल. त्यामुळे याला लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी याला प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू.